नमस्कार मंडळी. तर आज मी उकडे तांदळाचे लाडू करणार आहे. लाईव्हमध्ये अजून सगळे थोडे जॉइन झाल्यावर मी रेसिपीला सुरुवात करते. आजची रेसिपी उकडे तांदळाचे लाडू. जे कोण जॉइंट होत असतील त्यांनी नक्की कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब सुद्धा करा. तर आज आपण उकडे तांदळाचे लाडू करणार आहे. तर आमच्या कोकणामध्ये हे फेमस लाडू आहेत. तर आज तुम्हाला मी व्यवस्थित अशी पद्धतशीर तुम्हाला ते लाडू दाखवते. कसे बनवायचे आणि त्याला काय-काय घालावं लागतं त्या उकडे तांदळाच्या लाडूसाठी ते तुम्हाला आणि आता थंडीमध्ये वगैरे खायला ते लाडू खूप पौष्टिक आहे. मुलांना तुम्ही टिफिन वगैरे मध्ये देऊ शकता. नुसते असे खायला सुद्धा खूप छान लाडू आहेत ते. तर आपण रेसिपीला आता सुरुवात करूया. तर तुम्ही आता जे कोण लाईव्हमध्ये जॉइन होता त्यांनी नक्की लाईक करा आणि कमेंट करा. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी आता पहिले तुम्हाला उकडे तांदळाचे लाडू करायचे आहेत. तर उकडे तांदळाचे लाडू करण्यासाठी आधी उकडे तांदूळ घ्यायचे, म्हणजे ब्राउन राईस म्हणतात त्याला. तर ते उकडे तांदूळ आहे ना, आमच्या कोकणामध्ये खूप म्हणजे त्याची पेज वगैरे खाल्ली जातात. तर त्याचे लाडूसुद्धा सुंदर होतात. तर ते तुम्हाला लाडू मी आज दाखवते. थंडीमध्ये ते लाडू नक्की खावे. खूप पौष्टिक लाडू आहेत ते. आमच्याकडे जर बरड मुलांना बरं नसेल किंवा मोठी माणसं जर बरं नसेल, ताप वगैरे आला असेल, खोकला वगैरे जर आला असेल, तर आम्ही पहिलं म्हणजे आमचं टॉनिक म्हणजे पेज. म्हणजे उकड्या तांदळाची पेज. पेज खाल्ल्यामुळे आम्हाला मस्त अशी तरतरी येते. तर तुम्हाला आज मी उकड्या तांदळाचे लाडू करून दाखवते. एकदम साध्या सोप्या पद्धतीत आहे आणि व्यवस्थित असे मी व्यवस्थित पद्धतशीर करून तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी मी तुम्हाला आधी तुम्हाला आता मी तुम्हाला उकडे तांदूळ हे करून दाखवते थांबा. त्यासाठी मी पहिला कॅमेरा सेट करून घेते. नाहीतर तुम्ही म्हणणार दिसत नाहीये मॅडम, त्याच्यामुळे मी आधी कॅमेरा सेट करून घेतलाय. म्हणजे तुम्हाला सगळं व्यवस्थित पद्धतशीर दिसेल. तर हे आहेत उकडे तांदूळ घेतलेले आहेत. तर उकडे तांदूळ तुम्हाला मी आता दाखवते. तर मी हे थोड्या प्रमाणात करणार आहे. तर बघा ह्या पद्धतीमध्ये हे मी 2 वाटीभर उकडे तांदूळ घेतलेले आहेत. हे मी आता मिक्सरला वगैरे असं दळूनच करणार आहे. याला तुम्हाला जर थोड्या प्रमाणात जर तुम्ही करत असाल, तर तुम्ही घरात केला तरी काही हरकत नाहीये. आता हे थोडेसे मी अजून वाढवले. आता हे 2-2.5 वाटी मी तांदूळ घेतले. तर हे तांदूळ बघा ह्या पद्धतीत असतात. आमच्या कोकणामध्ये ना फेमस आहेत हे लाडू, उकड्या तांदळाचे लाडू. अशा ह्या पद्धतीमध्ये हे उकडे तांदूळ दिसतात. हे बघा. दिसतायत का तुम्हाला? आणि तुम्हाला आवाज वगैरे येत आहे काय? व्हिडिओमध्ये सगळं व्यवस्थित क्लिअर दिसतंय की नाही? हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मी पुढे रेसिपीला सुरुवात करते. प्लीज कमेंट करा, लाईक करा. तर आता आपण उकडे तांदूळ अगदी भाजून घ्यायचे. हाय मॅम
प्रियंका नायक. हाय मॅम. तर मॅडम आज मी उकडे तांदळाचे लाडू करणार आहे. एकदम पौष्टिक असे लाडू आहेत. थंडीमध्ये आणि नक्की तुम्ही हे लाडू खा. आणि आता त्यासाठी मी घेतलेले आहेत हे बघा, हे उकडे तांदूळ आहेत. या पद्धतीत हे लाडू हे तांदूळ असे दिसतात बघा. याला ब्राउन राईस सुद्धा म्हणतात. तर हे बघा, अशा या पद्धतीतले हे लाडू आहेत. हे बघा, हे तांदूळ या पद्धतीत दिसतात. तर आता आपण पहिले तांदूळ भाजून घेऊया. तर आधी आपण तांदूळ भाजून घेऊया. तर तांदूळ भाजायसाठी मी गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे गरम करायला. तो पॅन जरा गरम झाला, की आपण तांदूळ भाजून घ्यायचे. एकदम साध्या सोप्या पद्धतीत तुम्हाला दाखवते. आमच्या कोकणात कसे केले जातात हे लाडू. आणि हे लाडू मस्त असे आठवडाभर पण टिकतात चांगले. आणि जास्त ह्याच्यामध्ये म्हणजे सामान सुद्धा लागत नाही. म्हणजे फक्त गूळ आणि तुम्हाला त्याच्यात काय-काय लागणार ते तुम्हाला सांगते. तर हे उकडे तांदूळ घेतले. यामध्ये आपल्याला गूळ लागणार आहे. तर गूळ आपल्या गोडीप्रमाणे आपण घालायचंय. त्याच्यानंतर आपल्याला हे ओलं खोबरं लागणार आहे. हे घेतलेत मी काळे तीळ, थोडीशी वेलची पावडर घेतली आणि मेथी सुद्धा घालणार आहे. कारण मेथी ही शरीरासाठी खूप चांगली आहे. थोडीशी घालणार आहे. जरा छान लागते उकडे तांदळाच्या लाडूमध्ये. तर आता आपण पहिले तांदूळ भाजून घेऊया. तांदूळ आपल्याला चांगले असे ब्राउन होईपर्यंत भाजून घ्यायचे, चांगले भाजायचे. तर आता मी हे बघा, हे पॅन ठेवलेलंच आहे गरम करायला. पॅन झालेलं आहे गरम. गॅस बारीक करायचा आहे आणि बारीक गॅसवर आपल्याला हे तांदूळ भाजून घ्यायचे. त्याआधी आपल्याला काय करायचं तुम्हाला मी दाखवते. एक कापड घ्यायचंय, कारण हे तांदूळ आपण स्वच्छ धुतलेले नाहीये. तर कारण आता पावसाळा पण तर आता पाऊस पण आहे. त्याच्यामुळे हे तांदूळ तर जर तुम्हाला लाडू वगैरे करायचे असेल, तर हे तांदूळ जरा धुवायचे, उन्हामध्ये जरा सुकवायचे आणि त्याच्यानंतर याचे लाडू करायचे. म्हणजे हे तांदूळ भाजायचे. तर आता कोकणात खूप पाऊस आहे, त्यामुळे असं मी छोटंसं एक कापड घेतलंय, थोडंसं वलसर केलेलं आहे आणि ह्याच्यावर हे तांदूळ आपल्याला थोडेसे पुसून घ्यायचे. हे बघा. अशा ह्या पद्धतीमध्ये आपल्याला हे तांदूळ पुसून घ्यायचे. म्हणजे ह्याच्यावर जी घाण वगैरे असेल ना, ती सगळी निघून जाते. आणि जर ऊन वगैरे असेल, तर हे तांदूळ धुवायचे आणि चांगले 2-3 दिवस वाळवून घ्यायचे. तर आता हे तांदूळ मी पुसून घेतलेले. आता आपल्याला हे भाजून घ्यायचे. कॅमेरा सेट करून घेते मी आधी. आता हे तांदूळ घालते मी. तरी आता हे तांदूळ आपल्याला भाजून घ्यायचे. सगळ्यांना आवाज येत असेल ना, तर सांगा. नाही येत असेल तर हे बघा. बारीक गॅसवर आपल्याला हे तांदूळ मी तुम्हाला दाखवते, कितीपर्यंत ते भाजायला पाहिजे. 10 जण आहेत लाईव्हमध्ये. जरा लाईक करा चॅनलला आणि कमेंट सुद्धा करा. आता थंडीमध्ये किंवा आता पाऊस सुद्धा आहे. पावसात पण खायला लाडू खूप छान लागतात. अजून काही थंडी अजून सुरुवातच नाही झाली. तर आता हे तांदूळ आपल्याला भाजून घ्यायचे. ते व्हिडिओ व्यवस्थित दिसत आहे ना? दिसत नसेल तर सांगा प्लीज. तर लोखंडी तवा जरी असला ना, तर तरी ह्या तव्यावर पण हे तांदूळ भाजले तरी मस्त असे लवकर भाजले जातात.
आज मी उकडे तांदळाचे लाडू करत आहे. मस्त असे पौष्टिक लाडू आहेत. प्लीज कमेंट करा. लाईव्ह मध्ये जॉईन झाला असाल तर लाईक सुद्धा करा. तांदूळ हे चांगलं असं ना, रंग चेंज व्हायला पाहिजे. या तांदळाचा पूर्ण असा लालसर रंग यायला पाहिजे. तुम्ही थोड्या थोड्या प्रमाणात सुद्धा हे तांदूळचे लाडू करू शकता. म्हणजे असे तांदूळ भाजून तुम्ही गिरणीवर दळून आणायचे आणि वाटेल तेव्हा तुम्ही लगेच, कारण ह्याच्यामध्ये ओलं खोबऱ्याचा वापर करणार आहे. त्यामुळे हे लाडू जास्त प्रमाणात करू नका. म्हणजे महिनाभराचे ते टिकू शकत नाही. जास्तीत जास्त 7-8 दिवस टिकू शकतात छानपैकी लाडू हे. आता थंड वातावरण म्हणजे पाऊस पण आहे, त्याच्यामुळे जास्तीत जास्त 5 दिवस 6 दिवस म्हणजे हे लाडू तुम्ही लगेच करू शकता आणि लवकर होतं ते लाडू. आणि ह्या लाडू मध्ये असे काही जास्त सामग्री पण लागत नाही. थोडक्यात वस्तूंमध्ये हा रेसिपी तुमची तयार होते. तांदळाचा रंग कुठला कसा यायला पाहिजे तुम्हाला मी सांगते. काय मॅडम तुम्ही बोलताय मला कळालं नाही. आता माकड आल्यामुळे ते माकड घरात आले. तुम्हाला मी ते बघा दिसताय तुम्हाला समोरून जात आहेत. त्यामुळे दरवाजा उघडा असल्यामुळे माकड ते पटकन घरात आला. ब्राऊन कलर वर भाजणार ना? हो हो, ब्राऊन कलर. चांगले असे लालसर रंग भाजायचे आहेत. बारीक गॅसवर भाजायचे. लोखंडी तवा असेल तर लोखंडी तव्यावर भाजले तर अतिउत्तम. तर बघा असं आता कलर आता चेंज व्हायला आलाय. अजून आपल्याला हे तांदूळ भाजायचे आणि लवकर भाजले जातात ते तांदूळ. जास्त वेळ सुद्धा लागत नाही. तर हे बघा, हे तांदूळ मी आता अजून कोणीच बोलत नाही. कमेंट करा प्लीज. कसं आहे, ह्यामध्ये आपण व्हिडिओ एकदम पूर्ण असं दाखवावाच लागतो. कारण आणि आपण जे रेग्युलर व्हिडिओ करतो त्याच्यामध्ये आपण थोडं थोडं स्किप करून हे करतो. पण ह्याच्यामध्ये मी लाईव्ह मध्ये तुम्हाला काय काय मी केलेलं आहे तुम्हाला सगळं तुम्हाला ह्यामध्ये माहित पडेल. म्हणून बघा व्यवस्थित असे हे आता तांदूळ भाजायला आलेले आहेत. प्लीज कमेंट करा. काही प्रश्न असतील तर विचारू शकता. तुम्हाला या चॅनलवर मालवणी रेसिपी, मालवणी पद्धतीच्या सगळ्या रेसिपी, शुगर असेल ना त्यांना चालतात. हो, गुळ आपण घालणारच आहे ना मॅडम, गुळ घालणार आहे. पौष्टिक लाडू येते मॅडम हे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करायला जरा सुद्धा विसरू नका. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन नवीन अशा भरपूर रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. परत फिश रेसिपी तर खूप फेमस आहेत माझ्या. तुम्हाला मी लाईव्ह मध्ये फिश सुद्धा करून दाखवेल. म्हणजे फिश कढी आमच्याकडे कोकणामध्ये कशी केली जाते, कढीमध्ये काय काय घातलं जातं ते तुम्हाला मी लाईव्ह मध्ये नक्कीच दाखवेल. आज मी तुम्हाला उकड्या तांदळाचे लाडू करून दाखवते. हे लाडू तुम्हाला थंडीमध्ये खायला खूप छान आहेत, पौष्टिक आहेत. हे बघा आता कलर चेंज व्हायला, थोडे अजून भाजूया. लालसर रंग आला ना की हे तांदूळ मग आपल्याला, मग हे पीठ भाजायची तुम्हाला जास्त गरज नाही. थोडंसं आपण 2 मिनिटं परतलं तरी चालतं.
हे बघा. प्लीज कमेंट करा. चॅनलवर जर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा. आणि लाईव्ह मध्ये आता 17 जण आहेत. त्यांनी लाईक उकडीचे तांदूळ कुठे मिळतात मॅडम? ह्याच्यामध्ये तुम्हाला भेटणार ना, ब्राऊन राईस म्हणतात त्याला. किराणा दुकानामध्ये भेटतील ब्राऊन राईस बोलला तर. आता कोकणामध्ये आमच्या घरोघरी सगळ्यांकडेच असे उकडे तांदूळ असतात. त्यामुळे आम्हाला इकडे कुठेही अवेलेबल असतात. आणि ह्याच्यामध्ये पण तुम्हाला भेटेलच, जे ऑनलाईन तुम्हाला. हे बघा झालेले आहेत तांदूळ. आता मी गॅस बंद करते. जर असं हे पॅन गरम आहे तर पॅनवर जरा भाजूया आपण. मी गॅस बंद केलेला आहे. आवाज येत आहे ना तुम्हाला? आणि व्हिडिओ व्यवस्थित तुम्हाला दिसत आहे ना? मॅम तुम्ही एकटेच रिप्लाय करताय, बाकी कोणीच नाही, फक्त बघताय. प्लीज कमेंट करा. काही प्रश्न असेल तर विचारू शकता. हे बघा, हे तांदूळाचं चांगले भाजून घेतलेले. खूप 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 छान. थँक्यू मॅम. हे बघा, या पद्धतीमध्ये हे तांदूळ आपल्याला भाजून घ्यायचे. हे बघा, अजून पॅन जर असं गरम आहे, त्यामध्ये मी तांदूळ हे थोडेसे परतून घेते. शक्यतो हे तांदूळ चांगले भाजायचे. आता उद्या तुम्हाला मी लाईव्ह मध्ये कुठलीही रेसिपी दाखवू हे तुम्ही मला सजेस्ट करा, म्हणजे मी नक्की बनवेल. आज मी तुम्हाला उकडे तांदूळचे लाडू करून दाखवते. उकड्या तांदळाचे पौष्टिक असे लाडू, कोकणातले स्पेशल आहेत लाडू हे. आता मिक्सर मधून काढणार. हो, मिक्सर मधून. जास्त प्रमाणात जर तुम्ही केलात तर तुम्ही हे गिरणीवर लावून आणायचं. आणि जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा असं 2-2 वाटीचं तुम्ही हे लाडू करू शकता. कारण ह्यामध्ये आपण ओलं खोबरं वापरणार आहे. तर हे लाडू जास्त प्रमाणात करून ठेवू नका. हे लाडू फक्त तुम्ही जास्तीत जास्त 5-6 दिवसाचे किंवा आठवड्याभराचे केला तरी काही हरकत नाही. पण जास्त प्रमाणात करू नका. म्हणून सांगते, हे तांदूळ तुम्ही एकदा भाजून ठेवला, स्वच्छ धुवायचे हे तांदूळ. आणि मग हे तांदूळ आपल्याला सुकवायचे आणि मग हे आपल्याला भाजून दळायला द्यायचे. आता ह्या कोकणामध्ये पाऊस असल्यामुळे हे तांदूळ मला स्वच्छ धुवायला भेटले नाही. त्यामुळे मी फक्त एक ओलं कापड केलं आणि त्याच्यावर हे तांदूळ पुसून घेतले आणि हे तांदूळ हे केले. बघा, आता हे तांदूळ झालेले आहेत. रंग चेंज झालेला आहे. आता हे तांदूळ थोडे थंड करायचे आणि आपल्याला हे मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायचंय. वाटून म्हणजे याचं पीठ करून घ्यायचं. कढई मी हे पॅन गॅस बंद केलेला आहे. हे तांदूळ करायला, हे लाडू करायला जास्त वेळ लागत नाही, लवकर होतं. हो, असाच रंग यायला पाहिजे मॅडम. ह्या पद्धतीतच रंग यायला पाहिजे आणि असेच तांदूळ हे भाजले गेले पाहिजे. तर आता हे तांदूळ थंड व्हायला आले. तर मी हे जरा पंख्याखाली ठेवते म्हणजे लवकर थंड होते.
तांदूळ मी आता थंड करून घेतलेले आहेत, हे बघा. आता आपल्याला हे मिक्सरला वाटून घ्यायचंय. त्यासाठी मी मिक्सर घेतलेलं आहे. ही आहे मेथी. तर ही थोडीशी आपल्याला याच्यात मिक्स करायची. तर मी ही मेथी भाजणार नाहीये, कारण भाजली तर कच्ची लागणार, कडू लागणार खूप. त्यामुळे थोडीशी घालते, जास्त नाही. हे बघा, ह्या तर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे. मॅडम, चकली रेसिपी माहीत असेल तर सांगा. मॅडम, मी माझ्या चॅनलवर चकलीची रेसिपी घातलेली आहे आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीत चकली केली होती. म्हणजेच अ, अ, मैदा आणि त्याच्यामध्ये पिवळ्या म्हणजे पिवळी मुगाची डाळ असते, त्यापासून मी ही रेसिपी केली होती आणि खूप छान अशी खुसखुशीत झाली. तुम्हाला मी 1 मिनिट दाखवते. तर मॅडम, ही बघा चकली मी केलेली होती. मस्त हे बघा, अशी खुसखुशीत झाली होती चकली ही बघा या पद्धतीमध्ये. आणि खायला खूप सुंदर आहे. हे बघा, अशा पद्धतीतली मी चकली केली होती. म्हणजे मैदा आणि फक्त मुगाच्या डाळीपासून मी ही चकली केली होती. तर ह्याची रेसिपी माझ्या YouTube चॅनलवर आहे. नक्की पहा. आणि एकदम मी सगळे मापाप्रमाणे तुम्हाला सांगितलेलं आहे. मी केवढं त्यामध्ये मैदा वापरलाय, मुगाची डाळ किती वापरली, ही सगळी मी रेसिपी. यामध्ये साजूक तूप वापरणार नाही. मी याच्यात तूप वगैरे काही वापरणार नाही लाडूमध्ये. बिना तुपाचे मी हे लाडू करणार आहे आणि खूप छान असे लाडू होतात. बघा, तुम्हाला मी आता ज्या पद्धतीत दाखवते त्या पद्धतीत तुम्ही केलात तर नक्की तुमचे लाडू छान होतील. उद्या मी तुम्हाला ना आमच्या कोकणातले खोबऱ्याची जी कापा कशी करतात ना, त्याची रेसिपी तुमच्यासाठी मी उद्या नक्की घेऊन येईन. तर तर तुम्हाला अजून कुठल्या रेसिपी बघायच्या असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. मी नक्की बनवेन. आणि मॅडम, जर तुम्हाला चकली बघायची असेल तर मी नक्की लाईव्हमध्ये पण तुम्हाला येऊन एकदा चकलीची रेसिपी दाखवेन. तर तुम्ही मला सांगा. तरी मी थोड्या प्रमाणातच करत आहे. तुम्हाला जर प्रमाण कमी जास्त करू शकता किंवा तांदूळ जास्त असे 1 किलो तुम्ही भाजून वगैरे असे दळून ठेवलात, तरी तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही करू शकता. आता हे मी चाळून घेते. तर ह्यामध्ये मी थोडीशी मेथी सुद्धा घातलेली आहे. तर हे लाडू तुम्हाला थंडीमध्ये खायला खूप छान आहेत. तर हे बघा. आता मी
झालेलं आहे. थोड्या प्रमाणात करते म्हणून हे बघा. तर ह्या वाटीच्या मापानेच मी उकडे तांदूळ घेतले होते. आता आपल्याला काय करायचंय, हे उकडे तांदूळ जर असे म्हणजे पीठ जो आहे थोडासा परतून घ्यायचा आहे, जास्त नाही थोडासा. फक्त 2-3 मिनिटं आपल्याला परतून घ्यायचंय. तांदूळ आपण चांगले भाजलेले आहेत. तर थोडंसं आपण परतून घेऊया. हे बघा. थोडेसे हे तांदूळ पीठ मी भाजून घेते. मस्त असं बघा पीठ झालेलं आहे. तर तुम्ही घरात सुद्धा तुम्हाला वाटले तेव्हा तुम्ही कधी करून खाऊ शकता. तर मी फक्त जरा 2 मिनिटं पीठ परतून घेते. कारण तांदूळ मी चांगले ब्राऊन होईपर्यंत भाजलेले. कोणी कमेंटच करत नाही आणि आता एवढे जण लाईव्ह मध्ये आहेत, पण लाईक सुद्धा करत नाही. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. काही प्रश्न असेल तर तुम्ही विचारू शकता. तर आता हे पीठ जरा मी भाजून घेते. या उकड्या तांदळाची पेस्ट सुद्धा खूप छान लागते. आमच्याकडे जर मुलांना बरं वगैरे नसेल किंवा मोठ्या माणसांना जर ताप, सर्दी, खोकला काही जरी आलं तर आम्ही उकड्या तांदळाची पेस्ट बनवतो आणि खातो. आमच्या कोकणातला म्हणजे टॉनिकच आहे आम्हाला. तर आता हे बघा पीठ आता मी भाजून घेते. मस्त असं पीठ तयार झालेलं आहे. 2 मिनिटं हे पीठ मी परतून घेतले. झालेलं आहे पीठ हे बघा. थोडा थोडा कलर, कारण तांदूळ मी चांगले भाजलेले आहेत त्याच्यामुळे हे पीठ भाजायची तुम्हाला जास्त गरज नाहीये. कशी हो? हाँ मैम, बहुत दिन के बाद आप आए लाइव में। मैं बहुत अच्छी हूँ। आप कैसे हो? आपका यूट्यूब चैनल कैसा चल रहा है? आपको मिलके बहुत अच्छा लगा। आज मैं ना वो ब्राउन राइस का लड्डू बना रही हूँ। बहुत अच्छा लड्डू है। आप भी बनाना मैम कभी। तर पीठ झालेलं आहे भाजून. आता आपल्याला हे काढून घ्यायचंय पीठ. उनसे हमारी मराठी लैंग्वेज है, कोकण स्टाइल बढ़िया हो, ठीक चल रहा है। मराठी मैडम, मराठी। आप अभी केक भी बनाते हो कि नहीं? मुझे भी केक सीखना है, सिखाओगे ना? मैं आज ब्राउन राइस के लड्डू बना रही हूँ। ये हमारे कोकण स्टाइल का स्पेशल है रेसिपी। यहाँ पे हमारे यहाँ पे बहुत जन मतलब यहाँ बनाया जाता है बहुत। तर आता हे पीठ भाजून घेतलेलं आहे. आता आपण काय करायचंय, ह्यामध्ये गूळ मिक्स करायचा आहे. हा बघा. तर ज्या वाटीने मी पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने मी गूळ घेते. गुळाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. हे बघा. थोडं कमी केलं तरी चालेल. नंतर हवं तर आपण परत घालूया. तर ह्यामध्ये मी आता गूळ घालते. कारण मी कमी प्रमाणात करते. आता हा गूळ मिक्स करायचा आहे आपल्याला. ऑर्डर के ओके ओके.
ह्या ज्या मॅडम आहेत, आकृतीजी, ह्यांच्या चॅनलवर तुम्ही गेलात ना, तर मस्त असं केक केक खूप छान बनवतात ते. तर नक्की यांच्या चॅनलला पण जाऊन तुम्ही सबस्क्राईब करा. खूप छान-छान, नवीन-नवीन रेसिपी म्हणजे जास्तीत जास्त त्यांचे केक खूप फेमस आहेत. तर तुम्ही नक्की जा आणि केक शिका. ते लाईव्ह सुद्धा घेतात. थोड़ा हिंदी में बोलूँ? ओके, बोलती हूँ। हिंदी थोड़ा-सा कच्चा है, तभी भी मैं ट्राई करती हूँ। तो मैम, मैंने ये जो ब्राउन राइस लिया ना, उसको मैंने पहला गरम किया, मतलब चला अच्छे से ब्राउन कलर आने तक मैंने उसको पकाया है। उसमें थोड़ा-सा मैंने मेथी भी डाला है और उसको मिक्सर में ही पीसा है और इसको अपना जो आटा ये करते हैं ना, उससे मैंने छान लिया है और फिर उसके बाद में देखो, अभी मैंने दिखाया आटा फिर से थोड़ा-सा 2 मिनट मैंने थोड़ा-सा गरम किया और इसमें अभी गुड़ मिक्स किया है। ये देखो, हे बघा. ह्यामध्ये थोडंसं आपल्याला मीठ सुद्धा घालायचंय. हे बघा, थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं. नमक डाला है मैंने. अभी हे आपको क्या आता हे सगळं परत एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं. हे बघा. एका ह्याच्यात होऊन जाणार, कारण मी हे थोडं घेतलंय, थोड्या प्रमाणात करते. हे बघा. याला तूप वगैरे काही लागणार नाही. इसमें मैं घी वगैरह कुछ यूज करने वाली नहीं हूँ. आपको ये पता नहीं, बाद में ज्यादा बिजी हो गए मैं. हाँ, देखा मैंने. अब भी बहुत ज्यादा. अब अभी लाइव लेते हो कि नहीं? आपकी पेमेंट आ रहा. हे देखो, हे आता मी मिक्सरला लावून घेतलेलं आहे. मैम, मुझे आप फोन करिए, मैं फोन पे बात करती हूँ. हे काळे तीळ घेतले, हे थोडे भाजून घेऊया. हाँ, लाइव करती हूँ. अच्छा अच्छा. हे बघा. तर 2-2.5 वाटी मी तांदूळ घेतले होते. त्यासाठी मी 1 वाटी गूळ घेतला होता. आता आपल्याला ह्याच वाटीच्या मापाने आपल्याला 1 वाटी ओलं खोबरं सुद्धा घ्यायचं. हे बघा. हे बघा. आधी थोडं घालूया. मिक्स करूया. मस्त लग रहा है. हाँ, लाइव करती हूँ. मैम, ये लड्डू करके देखो, बहुत अच्छा लगता है. हमारे यहाँ का ना कोकण स्टाइल का फेमस लड्डू है. सिर्फ ये लड्डू ज्यादा दिन नहीं रहता है, मतलब ज्यादा से ज्यादा 1 हफ्ता, नहीं तो 5-6 दिन के लिए रह जाएगा. उसके महीना भर तो नहीं रहता है. बघा, थोडं अजून टाकते ओलं खोबरं. तर मी 1 वाटी ओलं खोबरं घेतलंय. चांगलं मिक्स करायचं. मग ह्यामध्ये तुम्हाला तुपाची वगैरे गरजच नाहीये. बघा. उद्या तुम्हाला मी खोबऱ्याची कापं दाखवणार आहे लाईव्ह मध्ये. तर नक्की तुम्ही लाईव्ह मध्ये सगळ्यांनी या. ह्या चॅनलवर तुम्हाला नक्कीच कोकणी मालवणी रेसिपी बघायला भेटतील. तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी नक्की. हे बघा. तर मी तीळ, आता हे काळे तीळ भाजून घेतले. हे बघा. हे घालते मी याच्यामध्ये.
यामध्ये मेथी घातलेली आहे, त्याच्यामुळे हे पौष्टिक लाडू आहे. मस्त असे गोड पण झालेले. वेलची पावडर पण घालूया. एवढं खोबरं मी ठेवून देते. बस झालं. रेसिपी की लिंक भेज देना मुझे. ओके, ओके. भेज देती हूँ मैम. तर आता हे लाडू आपण करून घ्यायचे. झालंय सगळं मिक्स. खोबरं वगैरे सगळं मिक्स झालेलं आहे. हे बघा. मस्त असे उकड्या तांदळाचे लाडू आता केलेले आहेत. एवढे आठवड्याभर हे लाडू राहतच नाही. लवकर संपून जातात. हे बघा. तूप वगैरे काही न घालता सुद्धा सुंदर असे उकड्या तांदळाचे लाडू तयार होतात. फक्त गूळ आणि ओलं खोबरं घातलेलं आहे मी. तांदूळ वगैरे व्यवस्थित चांगले भाजले गेले पाहिजे. आणि बघा लवकर झटपट अशी तुम्हाला रेसिपी दाखवली आहे मी. यामध्ये तुम्हाला घालायचं तर काजू, बदाम घालू शकता. मी काही घातलेलं नाही. हे बघा. फक्त तीळ घातलेत मी, काळे तीळ. हे लाडू सगळे आता मी करून घेते. कोणी कमेंट करत नाहीये, लाईक करत नाहीये. प्लीज लाईक करा, कमेंट करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असेल तर सबस्क्राईब सुद्धा करा. आणि जर काही चुकत असेल ते पण तुम्ही मला सांगू शकता कमेंट करून. आकृती मॅडमच्या लाईव्हमध्ये जा आणि त्यांच्या चॅनलला जाऊन तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. त्यांच्या चॅनलवर मस्त असे केक वगैरे ते खूप छान बनवतात. आवडतील तुम्हाला. 2-2.5 वाटी मी तांदूळ घेतले, छोट्या वाटीच्या प्रमाणात. त्या ह्याच्यात मी हे लाडू केलेले आहेत. आणि घरातच हे मी तांदूळ चांगले भाजून, चांगले मिक्सरला लावलेत आणि त्याचं पीठ तयार केलंय आणि हे लाडू तयार केले. तर तुम्ही म्हणाल आता दिवाळी संपली, पण हे आता थंडी स्पेशल लाडू आहेत. ह्यामध्ये आता तुम्हाला मी डिंक, हलीमचे पण लाडू नक्की तुमच्यासाठी घेऊन येईन. माझ्या ज्या बनवण्याच्या ज्या पद्धती आहेत त्या वेगळ्या आहेत. तर कमेंट करत नाही. ओके मैम, बाय बाय मैडम. आपका लाइव लेके हो गया. आज आप लाइव नहीं देखते. तर हे झालेले आहेत आता बघा, लाडू व्हायला आले.
छोट्या आकाराचे केले तर 10-20 लाडू तरी होतात तयार. पूर्वीचे लोकं काय करायचे असे हे तांदूळ पण त्या मिक्सर वगैरे असा हा विषय नव्हता. त्यामुळे हाताने ते लोकं गूळ वगैरे चांगलं बारीक करायचे आणि मग ते मिक्स करायचे. आता कसं मिक्सर आल्यामुळे त्याच्यावर फटाफट होऊन जातात. हाय दिव्या. मॅम मी आज उकडे तांदळाचे लाडू केलेले आहेत आणि मस्त असे हे लाडू झालेले आहेत. उकडे तांदूळ चांगले भाजून घ्यायचे. त्याच्यानंतर ते मिक्सरलाच वाटलेत. म्हणजे 2-2.5 वाटी मी तांदूळ घेतलेत. त्याला मी मिक्सरला वाटलेले आहेत. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये गूळ घातलेला आहे आणि ओलं खोबरं घातलेलं आहे. तीळ घातलेत, वेलची पावडर. रेसिपी खूप छान आणि सुंदर झटपट होणारी आहे. हो, लवकर होणारी रेसिपी आहे आणि पौष्टिक आहे. मेन थंडी-बिंडीमध्ये खाऊ शकतो. त्याच्यात मेथी सुद्धा मी घातली थोडीशी. त्यामुळे जर असा थोडासा कडवटपणा पण लागतो. मग ही रेसिपी तुम्ही थंडीमध्ये तर नक्कीच बनवू शकता. यामध्ये तुम्हाला पाहिजे तर डिंक सुद्धा घालू शकता थोडंसं. पण मी ह्यामध्ये तुपाचा वापर जरा सुद्धा केलेला नाहीये. तूप न घालता पण हे लाडू सुंदर होतात. मिक्सरला मी हे लावायचं गूळ आणि पीठ हे करून घेतलं मिक्स की ते आणि ओलं खोबरं हाताने मिक्स करायचं आहे. ते मिक्सरमध्ये घालायचं नाही. तर हे बघा आणि एकदम हलके असे लाडू आहेत खायला खूप छान. मॅम तुम्ही आज लेट आलात. काय? अच्छा, अच्छा. हां, तेच आहे. उद्या मी तुम्हाला माझ्या चॅनलवर खोबऱ्याची कापं दाखवणार आहे. तर एकदम पद्धतशीर तुम्हाला खोबऱ्याची कापं करून दाखवते. चकली रेसिपी दाखवू शकता किंवा लिंक पाठवू शकता का? हो मॅम, तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन ना अ, पहिल्या आधी काय करा सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. तुम्हाला आत्ताच मी चकलीची रेसिपी घातलेली आहे. नाहीतर मला तुम्ही कमेंट करा कुठल्यातरी ह्याच्यावर. मी तुम्हाला लगेच चकलीची रेसिपीची लिंक टाकते. किंवा तुम्हाला जर लाईव्हमध्ये बघायचं असेल तर मी नक्की बनवेल. पण आता कसं उद्या मी तुम्हाला खोबऱ्याची कापा करून दाखवते. तर हे झालेले आहेत लाडू. हे बघा. तर हे उकडे तांदळाचे लाडू तयार आहेत बघा. मस्त असे. तीळ घातलेत मी. तुम्हाला घालायचं ते घाला, नाही घातलं तरी चालतील. असे झटपट होणारे हे उकडे तांदळाचे लाडू आहेत. तर नक्की बनवा आणि आता हा लाईव्ह मी इकडे थांबवते आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक सुद्धा करा आणि शेअर सुद्धा करा. चला मग आपण अशाच पुढच्या रेसिपीमध्ये भेटूया. धन्यवाद.